हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली वैभवशाली आर्ट चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एलिमेंटरी अँड इंटरमिजिएट ग्रेड एक्झामला जे नेचर ड्रॉइंग असतं, अस्टर आणि झिनिया फूल हे फूल आपल्याला मिळतात, त्यामधलं जे झिनिया फूल आहे ते कसं कलर करायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे। व्हिडिओ मोठा आहे तरी पण हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघावा हीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे। एकदम सोप्या पद्धती मी तुम्हाला कसं कलर करायचं ते दाखवलेलं आहे। सर्वात अगोदर आपल्याला पर्पल, व्हायलेट आणि व्हाईट कलर मिक्स करून आपल्याला त्याचा लाईट शेड तयार करायचा आहे आणि तो मधल्या भागामध्ये आपल्याला द्यायचा आहे। ते पूर्ण तो जो मधला भाग आहे तो पूर्ण फिलअप करायचा। त्यानंतर पोस्टर रेड आणि व्हाईट कलर याचा लाईट शेड बनवायचा आहे आणि तो आपल्याला जिथं लाईट भाग दिसतोय आपल्याला त्या लाईट भाग जिथे दाखवायचा त्या साईडला आपल्याला तो लाईट पोर्शन घ्यायचा आहे। याच पद्धतीने आपल्याला ते पूर्ण पाकळ्याचे आहेत त्या अशा अर्ध्या अर्ध्या करून घ्यायच्या आहेत। ही एकदम सोपी पद्धत आहे। या पद्धतीने जर तुम्ही ते फ्लावर कलर केलं तर तुम्हाला पण ते एकदम सोपं जाईल। आता मी पोस्टर रेड कलर घेतलेला आहे, ओरिजिनल पोस्टर रेड कलर, त्याच्यामध्ये कुठलाच कलर मिक्स केलेला नाही आहे। तो आता त्याच्या बाजूला देते मी। जिथे लाईट भाग घेतला त्याच्याच बाजूला आपण तो घेतलेला आहे। हा आपला मिडल टोन येईल। कुठलाही कलर करताना जे आपलं नेचर ड्रॉइंग असो किंवा ऑब्जेक्ट ड्रॉइंग असो याच्यामध्ये आपल्याला 3 पार्ट्स दाखवायचे असतात, लाईट, मिडल, डार्क। आपण सर्वात अगोदर लाईट पोर्शन दिलेला आहे, त्याच्यानंतर आपला हा मिडल टोन चालू आहे। अशाच प्रकारे आपल्याला हा पण कलर करत जायचा आहे। आता जे फोल्डिंग दाखवलेलं आहे आपण, पेटल्स ज्या दाखवले आहेत फोल्डिंग बॅक साईड, त्याच्या पाकळीची कलरसाठी आपण रेड कलरमध्ये जास्त व्हाईट मिक्स केलेला आहे, त्यामुळे एकदम लाईट कलर तो तयार झाला। तो आपण बॅक साईडला देतो आहे, ज्या फोल्डिंग आपल्याला पेटल्स दाखवायच्या त्या। व्हाईट कलर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बिलकुल थोडासा एक डॉट रेड कलरचा टाकायचा आहे। फक्त जिथे तिचे फोल्डिंग पेट्स दाखवले आहेत त्याच पेटल्सच्या बॅक साईडला मी तो कलर दिलेला आहे। आता आपल्याला क्रिम्सन रेड कलर घ्यायचा आहे। पोस्टर रेड वेगळा आणि क्रिम्सन रेड वेगळा। क्रिम्सन रेडमधला जो ओरिजिनल कलर आहे तो आता मी क्रिम्सन रेड घेते, तो आपला डार्क पोर्शन होईल। आता तुम्हाला असं वाटत असेल की या रेड कलरवरती क्रिम्सन कलर परत रेड देत आहे तुम्ही, पण नाही, त्याच्या दोन्ही जे शेड्स येणार ते आपल्याला दिसेल। जसं जसं आपण पुढे पुढे हा व्हिडिओ होईल तसं तसं तुम्हाला ते शेड्स दिसतील। क्रिम्सन रेडचा शेड आणि रेड कलरचा शेड हा वेगवेगळा येतो, ते दोन्ही शेड्स आपल्याला त्या फ्लावरमध्ये दिसायला पाहिजे। हे बघा पिंक शेड पण आलाय थोडा आता आणि रेड कलरचा पण त्याच्यामध्ये शेड दिसतोय पेटल्समध्ये।
आणि हे आपल्याला दोन्ही कलर यूज केले तरच सेट्स मिळतील. अशाच प्रकारे आपल्याला हे फ्लावर कंप्लीट करायचं आहे क्रिम्सन रेड कलरने. आता हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला जे माझे रोजचे डेली व्हिडिओज येतील तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील, कारण मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्हाला मनापासून माझं चॅनल आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आता मिक्सिंग करताना मी काय करते की सर्व आपल्याला कलर देऊन झाल्यानंतर ब्रश हा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आणि तो कपड्याने पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर तो मिक्स करायला घ्यायचा. याकरिता मी छोटा फ्लॅट ब्रश वापरलेला आहे. फ्लॅट ब्रशने काय होतं की मिक्सिंग जे आहे व्यवस्थित होतं. ब्रश धुवायचा आहे पण तो कपड्याने पुसून घ्यायचा आहे, त्यानंतरच ते मिक्सिंग करायचं आहे, नाहीतर ते सगळं त्या कलरमध्ये येईल आणि आपलं कलरिंग खराब होऊ शकतं. आता सर्वात डार्क पोर्शन आपल्याला द्यायचा आहे, त्याच्याकरिता मी क्रिम्सन रेड आणि ब्लॅक एकदम थोडा टच द्यायचा आहे. क्रिम्सन आणि ब्लॅक मिक्स करून हा शेड तयार केलेला आहे मी. आता एकदम शेवटचं आपलं बारीक काम राहिलेलं आहे, जे एकदम कॉर्नर असतात जिथे आपल्याला एकदम डार्क पोर्शन दिसतो पेटल्सचा, जिथे एकदम शॅडो आलेली असते पाकळीवरती पाकळी, तो भाग आपल्याला त्या डार्क कलरनी कव्हर करायचा आहे. आणि ते मिक्स करून घ्यायचं. मिक्सिंगची पद्धत तीच, प्रत्येक वेळेला मिक्सिंग करताना हीच पद्धत वापरायची. दोन्ही कलर सेट देऊन द्यायचे, नंतर ब्रश धुवून पाण्यात धुवून तो कपड्याने पुसून घेऊन नंतर ते दोन्ही कलर मिक्सिंग करायचे. अशाच प्रकारे आपल्याला हे डार्क पोर्शन पण कंप्लीट करायचं. जसं दिसतंय फ्लावर तसंच तुम्ही करत जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि पेटल्सची जी साईज आहे ती मी एकदम बारीक लाईन घेऊन त्याच डार्क कलरनी कव्हर करून घेते, जेणे ते रेखीव दिसेल एकदम. अशा प्रकारे त्या लाईन पण आपल्याला कव्हर करून घ्यायचे आहे. आता व्हाईट कलर एकदम जो आपला असतो हायलाईट दाखवण्याकरता आता पूर्ण फुल व्हाईट कलर घेतलेला आहे मी. व्हाईट कलरच्या ब्रशने मी फक्त तिथे जिथे मला हायलाईट दाखवायचा तिथेच फक्त मी त्या ब्रशच्या लाईन खेचलेल्या आहेत. आता परत ब्रश धुवून घ्यायचा, कपड्याने पुसून घ्यायचा आणि आपल्याला तो फक्त थोडासा मिक्स करायचा, कारण की तो आपल्याला व्हाईट पोर्शन दिसायला पाहिजे. हायलाईट आपल्याला त्या फ्लावरवरती दिसायला पाहिजे. आणि आपल्याला जो रेड कलर आहे क्रिम्सन रेड कलर, तो ब्रशला घेऊन थोडंसं त्याच्या बॅक साईडला आपल्याला लाईन खेचून घ्यायची आहे. आता आपल्याला ओरिजिनल व्हायलेट कलर घ्यायचा आहे, त्याचे फक्त आपल्याला डॉट जायचे. लक्षात घ्या मी तो मिक्स करत नाही आहे, त्याचे फक्त डॉट्स देते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे कॉमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचा. आणि माझ्या ह्याच्यामध्ये काही जर चुकी झाली असेल ते पण तुम्हाला मेन्शन करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या मला सुधारणा करता येईल. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी घेऊन येत राहणार. तुमचा सपोर्ट असला पाहिजे आणि तुम्ही कॉमेंटद्वारे मला पोहोचवा की तुम्हाला माझ्याकडून कुठलं ड्रॉईंग पाहिजे, काय पाहिजे. आता व्हाईट कलरने तशाच प्रकारचे डॉट्स देते. परत त्याच्यावरती ते पर्पल मिक्सिंग करून घ्यायचं बरोबर ते डॉटने, म्हणजे तो आपला जो मधला शेड येईल तो येतो आहे. आता आपला लेमन येलो कलर, त्याचे फक्त वरती डॉट्स घ्यायचे. अशा प्रकारे आपलं हे फ्लावर आता तयार झालं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, पटकन लाईक करून द्या. आता लेमन येलो कलर मी अर्ध्या भागामध्ये पूर्ण फिलअप करते. पोस्टर ग्रीन कलर तो पण आता अर्ध्या भागामध्ये मी कवर करते. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही कराल तर तुमच्या लक्षात येईल की अरे हे काहीच कठीण नाही आहे. व्हिडिओ बनवण्याचा यामागचा उद्देश एकच आहे की तुम्ही याच्यातून काहीतरी शिकले पाहिजे. अशा प्रकारचेच मी व्हिडिओ नक्की बनवते. फक्त प्रत्येक वेळेला मला व्हॉइस ओव्हर द्यायला जमत नाही, पण मी कलर्स दाखवून तुम्हाला ते मेन्शन करते की मी कुठले कलर त्याच्यामध्ये यूज करते. याच्यामध्ये सर्व तुम्हाला माहिती मिळून जाते. आता ते आपल्याला मिक्स करायचं आहे. गरज असली तर आपण त्याचं लेमन येलो कलर घेऊन आपण लाईन घेऊ शकतो. लिप कंप्लीट करायचं आहे आपल्याला. अर्धा पोस्टर ग्रीन कलर आपण दिला आहे. व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे काय होतं की आम्हाला व्हिडिओ बनवताना नवीन एनर्जी मिळते की नाही, आपला व्हिडिओ कोणाला तरी आवडतात आहे, कोणीतरी आवडीने बघतात आहे. याच्यामुळे काय असते की एक वेगळी एनर्जी आपल्याला व्हिडिओ बनवताना येतं. आता ब्राऊन कलर ब्रंट सायना कलर जो आहे तो मी आता एक लाईन फक्त डार्क साईडला खेचते, एका साईडला, जास्त नाही आहे. थोडा तो लुक आला पाहिजे त्याच्यामध्ये. तर ब्राउनिश जो कलर असतो त्या आपल्या दांडीमध्ये, त्या लीफमध्ये तो टचअप फक्त थोडा देते. आणि तसंच ते मिक्सिंग करायचं. मिक्सिंग करताना तुम्ही छोटा फ्लॅट ब्रश जर वापरला ना तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा फरक जाणवतो की त्याने इझिली आपण मिक्सिंग करू शकतो. आता फ्लावरसारखंच आपल्याला याच्यावरती पण हायलाईट दाखवायचं आहे, म्हणून मी व्हाईट कलरचा यूज केलेला आहे आणि तो फक्त मिक्स करते. जिथे जिथे व्हाईट कलर हायलाईट दाखवायचा तिथे तो व्हाईट कलर दिला आहे आणि फक्त तो मिक्स केलेला आहे, बाकी काहीच केलं नाही आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आवडली असेल तर नक्की कॉमेंटद्वारे मला पोहोचवा ते. आता ग्रीन कलरने आपल्याला फक्त लाईन्स खेचायचे. असेच छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलं तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. अशा प्रकारे आपलं हे छान झिनिया फ्लावर तयार झालेलं आहे. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे आणि तुम्हाला समजावून मी साध्या पद्धतीत सांगितलं आहे. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप करत गेला तर तुम्हाला पण ते छान जमेल, उत्तम जमेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सपोर्ट करा. थँक्यू. बाय बाय.